ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्ण। आपल्या वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी शतशः नमन करूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्णा या पुस्तकातल्या मराठी मधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण आपला सुरू 14वा अध्याय, जिथे आपण पाहत होतो की ब्रह्मदेवांनी जी चूक केली होती की भगवंत मनुष्य रूपामध्ये आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये काही शक्ती नाही किंवा खरंच आपण यांची परीक्षा बघू म्हणून त्यांच्या सवंगड्यांना आणि गाईवासरांचं अपहरण केलं होतं आणि एका सेकंदासाठी फक्त ते ब्रह्मलोकात गेले होते। पण त्यांचा एक सेकंद म्हणजे इकडे पृथ्वीवरती 1 वर्ष उलटून गेला आणि जेव्हा ते इकडे येऊन पाहतात तर काय प्रत्येक भगवंतांनी, परमपुरुष भगवंतांनी सगळी या पूर्ण गोपिका, सगळे त्यांचे सवंगडी आणि वासर या सगळ्यांमध्ये त्यांना परमात्मा दिसत होते। हजारो परमात्मा त्यांनी पाहिले। मग ब्रह्मदेवांना आपली चूक समजून आली आणि मग त्यांनी भगवंतांची स्तुती गायली आणि आपल्याला सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं की भगवंतांच्या निवासस्थानी कसं बरं जायचं आणि त्यांनी भगवंतांची स्तुती कशी गायली आणि त्यांना कशा प्रकारे त्यांची माफी मागितली, या सगळ्या गोष्टी यांचं अध्ययन आपण या अध्यायामध्ये करतो। तर आपण आता सुरुवात करूया। कोणाला वाचन करायची इच्छा असल्यास तुम्ही हँड रेज करू शकता, अन्यथा मी सुरू करेन। हँड रेज केलाय, ओके। मला बघू द्या 1 मिनिट, कोण केलाय? शिल्पा माताजी, ओके माताजी, तुम्ही अनम्यूट होऊ शकता आणि तुम्ही रीड करू शकता, वाचन करू शकता। हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण। दंडवत प्रणाम। श्रील प्रभुपाद की जय। बाप वरचा बाबतीत 1 मिनिट परम मी घेते, तो घेऊ का? सेंटेन्स आपण आधीचा घेऊया। येस येस, हा, इथून तुम्ही भगवद्गीता। ओके। तुम्ही भगवद्गीतेतून अशी शिकवण देता की मनुष्याने सर्व प्रकारच्या साक्षात्काराच्या प्रक्रियांचा किंवा धर्माचा परित्याग करावा आणि केवळ आपल्यालाच शरण यावे आणि यातच सार्थक आहे। तुम्ही सर्वच बाबतीत परम आहात आणि म्हणून जे ब्रह्मज्योतीच्या शोधात आहेत ते देखील तुमच्यात शोध घेत आहेत आणि त्याचप्रमाणे जे परमात्मा साक्षात्काराच्या शोधात आहेत ते देखील तुमच्यात शोध करीत आहेत। तुम्ही भगवद्गीतेत प्रतिपादन करता की तुम्ही स्वतः आपल्या परमात्मा या अंशरूपाने या भौतिक विश्व सृजनात प्रविष्ट झाला आहात। तुम्ही प्रत्येकाच्या हृदयांतरी निवास करता आणि म्हणून तुमचा इतरत्र शोध घेण्याची आवश्यकता नाही। जर कोणी तसे करीत असेल तर ते पूर्ण अज्ञान होय। जो या अज्ञानी स्थितीच्या पलीकडे आहे आणि तो तुम्ही सीमारहित असल्याचे जाणतो।
प्रभो, तुम्ही अंतर्बाह्य अवस्थित आहात, म्हणून तुमची उपस्थिती सर्वत्र आहे आणि एक भक्त परमात्म्याच्या इतरत्र शोध घेण्याऐवजी आपले मन हृदयांतरी स्थित असलेल्या आपणावर एकाग्र करतो. वस्तुतः जीवनाच्या भौतिक संकल्पनेपासून मुक्त असलेला मनुष्य तुमचा शोध करू शकतो. दोरालाच सर्प समजण्याचे जे उदाहरण आहे ते केवळ आपल्याविषयी अजूनही अज्ञ असलेल्या लोकांबाबतीत लागू पडते. वस्तुतः जेव्हा मनुष्य दोराला सर्प समजता असतो तेव्हा सर्पाचे अस्तित्व केवळ मनामध्येच असते. त्याप्रमाणेच मायेचे अस्तित्व केवळ मनातच असते. माया म्हणजे इतर काही नसून तुमच्या विषयीचे अज्ञान होय. तुमचे विस्मरण म्हणजेच मायेचे बंधन होय. म्हणून जो मनुष्य अंतर्बाह्य तुमच्या ठायी लीन आहे तो मायेने भ्रमित होत नाही. हे भगवान ज्याने सेवा भक्तीचे यत्किंचितही किंचितही फळ प्राप्त केले आहे तो तुमचे यश जाणू शकतो. परंतु ब्रह्म साक्षात्काराकरिता अथवा परमात्मा साक्षात्काराकरिता क्लेश उठविना देखील तुमची वैशिष्ट्य जाणू शकत नाही. त्यासाठी सेवा भक्तीतील काहीतरी सुकृताबद्दल तुमची कृपा मिळावी लागते. जरी कोणी अनेक निर्विशेष वाद्यांचा गुरु असेल किंवा कोणी वनात जाऊन किंवा पर्वताच्या गृहामध्ये जाऊन अनेक वर्षे तप देखील करेल, परंतु भक्ती सेवेची काहीतरी कृपा झाल्याशिवाय कोणीही तुमचे महत्त्व जाणू शकत नाही. इतकेच काय, पण ब्रह्मानुभूती अथवा परमात्मा साक्षात्कार हे वर्षानुवर्षे प्रयत्न करून देखील भगवत भक्तीच्या आश्चर्यकारक परिणामाचा स्पर्श झाल्याविना कधीही शक्य होत नाहीत. हे प्रभो, म्हणूनच मी आपल्या कमळचरणी अशी प्रार्थना करतो की मला या जन्मात आणि पुढील जन्मात माझा कोठेही जन्म होवो, परंतु तुमच्या भक्तांपैकी एक समजले जाण्याचे सौभाग्य प्राप्त व्हावे. मी कोठेही असो, मी तो सदैव तुमच्या प्रेममयी सेवा भक्ती संलग्न असावे. भावी जन्मात मला कोणती योनी प्राप्त होईल याची मला मुळीच पर्वा नाही, कारण मी प्रत्यक्ष पाहतो की भक्त हे गाई वासरांच्या रूपात असोत किंवा गोप बालकांच्या रूपात असोत, त्यांना सदैव तुमच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न राहण्याचे आणि तुमची संगत करण्याचे मोठे सौभाग्य प्राप्त होत असते. आणि म्हणूनच मला आताच्या प्रमाणे उच्च पदस्थ व्यक्ती बनण्याची इच्छा नाही, तर मी त्याच्यापैकी एक होऊ इच्छितो, कारण उच्च पदस्थ असूनही मी अज्ञानी आहे. प्रभो, वृंदावनातील गोपिकांचे आणि गायींचे सौभाग्य काय सांगावे. त्या तुम्हाला आपल्या स्तनाचे दूध भरविण्यात समर्थ झाल्या आहेत. मोठमोठे यज्ञ करून आणि त्यात अनेक मौल्यवान उपहार समर्पित करण्यात गर्क झालेले लोक तुम्हाला जाणण्याची पूर्णता प्राप्त करू शकत नाहीत. केवळ प्रेममय भक्तीने या सर्व निष्पाप ग्रामीण स्त्रिया आणि गायी स्वतःच्या दुधाने तुम्हाला तृप्त करण्यात समर्थ झाल्या आहेत. यज्ञ याग करण्याकडून तुम्हाला कधीही इतकी प्रसन्नता होत नाही. प्रभो, मी तर नंद महाराज, यशोदा माता आणि गोपिकांचे सौभाग्य पाहून आश्चर्याने थक्क झालो आहे, कारण स्वतः परमसत्य ब्रह्म पूर्ण पुरुषोत्तम भगवान असे तुम्ही त्यांचे सर्वाधिक स्नेहपात्र म्हणून त्यांच्यात उपस्थित आहात. प्रिय प्रभो, वृंदावनवासी जनांचा सौभाग्याची महती जाणण्यास कोण समर्थ आहे. आम्ही सर्व जीवमात्रांच्या निरनिराळ्या इंद्रियांचे नियंत्रण करणारे देव आहोत आणि असा अधिकार गाजविण्यात आम्हाला गर्व आहे. तथापि आमच्या पदाची आणि या सौभाग्यशाली वृंदावनवासींच्या पदाची कधीही तुलना होणे शक्य नाही, कारण ते वस्तुतः त्यांच्या इंद्रिय कार्यांनी
तुमचा उपस्थितीचे आणि संगतीचे दिव्य सुख आस्वादन करीत आहेत. आम्हाला इंद्रियाचे देवता असण्याचा गर्व असेल, परंतु हे वृंदावनवासी जन इतके दिव्य स्थितीवर आहेत की ते आमच्या मुळीच नियंत्रणात नाहीत. वस्तुतः ते तुमच्या सेवेतून इंद्रिय सुखाचे आस्वादन करीत आहेत. म्हणून हे प्रभो, माझ्या कोणत्याही भावी जीवनात जर मला या ब्रजभूमीत जन्म घेण्याची संधी देण्यात आली तर मी स्वतःचे अहोभाग्य समजेन. प्रिय प्रिय प्रभो, म्हणूनच मला भौतिक ऐश्वर्यात अथवा मुक्ती मिळविण्यात काहीच स्वारस्य नाही. कृपया मला या वृंदावनात कोणत्याही प्रकारचा जन्म द्यावा अशी मी तुमच्या चरणकमळांची प्रार्थना करतो. त्यामुळे मला वृंदावनातील भक्तांच्या चरणांची धूळ प्राप्त होण्याचे भाग्य लाभेल. या भूमीत एक लहानसे तृण होण्याची संधी जरी मला दिली तरी माझा जन्म धन्य होईल. परंतु वृंदावनाच्या भूमीत जन्म घेण्या इतका जर मी भाग्यशाली नसेल तर वृंदावनच्या बाहेरच्या अगदी जवळच्या क्षेत्रात माझा जन्म व्हावा. म्हणजे कधी ब्रजवासी बाहेर जातील तेव्हा ते माझ्यावरून चालतील आणि ते देखील मी माझे सौभाग्य समजेन. मला केवळ अशाच जन्माची आकांक्षा आहे की ज्यामुळे मी भक्तांच्या चरणधुळीने अभिषेकित होऊ शकेन. येथील प्रत्येक जण प्रत्येक गोष्ट कृष्ण भावनेने परिपूर्ण असल्याचे मी पाहत आहे. अहो, वेद अखंडपणे ज्याच्या शोधात आहेत अशा श्रीकृष्णांच्या मुकुंदांच्या चरणकमळाशिवाय येथे कोणी काही जाणीतच नाही. भगवद्गीतेत प्रतिपादन करण्यात आले आहे की श्रीकृष्णांचा शोध घेणे हाच वैदिक ज्ञानाचा हेतू आहे आणि ब्रह्मसंहितेत म्हटले आहे की वैदिक शास्त्रांचे पद्धतशीर अध्ययनाने पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना शोधणे अतिशय कठीण आहे. परंतु एका विशुद्ध भक्ताच्या कृपेने ते फारच सुलभ आहेत. वृंदावनवासी भक्त अतिशय भाग्यवान आहेत, कारण ते सदैव मुकुंदाचे दर्शन करू शकतात. मुकुंद शब्दाचे 2 प्रकारे अर्थ होतात. मुक म्हणजे मुक्ती, भगवान श्रीकृष्ण मुक्ती देणारे आहे आणि त्यामुळे दिव्यानंद प्रदान करणारे आहेत. मुकुंद याचा दुसरा अर्थ कुंद, फुलांसारखे हसतमुख असणारे असाही होतो. कुंद फुले फारच सुंदर असतात आणि ती सदैव हसरी दिसतात, म्हणून येथे अशी तुलना केलेली आहे. वृंदावनातील शुद्ध भक्त आणि इतर ठिकाणचे भक्त यांच्यातील फरक म्हणजे वृंदावनवासी जनांना एकमेव श्रीकृष्णांच्या सोबत राहण्याशिवाय दुसरी कोणतीही लालसा नाही. श्रीकृष्ण भक्तवत्सल आहेत, ते त्यांची इच्छा पूर्ण करतात. त्यांना सदैव श्रीकृष्णांची संगत हवीशी वाटते, म्हणून भगवंत त्यांना संगत देण्यास सदैव उत्सुक असतात. वृंदावनवासी भक्तांचे श्रीकृष्णावरील प्रेम स्वाभाविक आहे. त्यांना साधन प्रक्रियेचे नियम कठोरपणे पाळण्याची आवश्यकता नसते, कारण ते स्वाभाविकपणे दिव्य कृष्ण प्रेमात उन्नत झालेले असतात. नियामक तत्वाचे पालन ज्यांनी स्वाभाविक कृष्ण प्रेमाचा स्तर प्राप्त केला नाही अशा व्यक्तीकरिता अत्यावश्यक असते. ब्रह्मदेव हे देखील भगवंतांचे आता इथे आपण पाहतोय, पहा, ब्रह्मदेव सुद्धा भगवंतांना इच्छा करतायत की मला या वृंदावनवासियांना पाहून त्यांचा हेवा वाटतोय का, तर त्यांचं इतकं भाग्य आहे की ते तुमच्या सोबत राहतायत, म्हणून मला पुढच्या जन्मात तरी इथे वृंदावनात जन्म घेण्याची इच्छा व्यक्त करतायत. आणि एका खऱ्या भक्ताची हीच अपेक्षा असते. आणि ते भगवंतांना म्हणतायत, समजा मी जर पात्र असेन या वृंदावनात जन्म घेण्यासाठी तरच मला इथे जन्म द्या, नाही अन्यथा जवळपास कुठेतरी जन्म द्या. जेव्हा हे वृंदावनवासी जेव्हा वृंदावनातून बाहेर जातील तेव्हा त्यांच्या चरणांचा स्पर्श होईल मला आणि त्याच्याने सुद्धा मी धन्य होईल. पहा कशी भगवंत, ते आपण ज्यांना सृष्टीकर्ता ब्रह्मा म्हणतो, हे ब्रह्मदेव स्वतः भगवंतांना ही विनंती करतायत की हे जे भाग्य वृंदावनवासियांना मिळालंय ना, तसं भाग्य मला सुद्धा मिळू शकेल का? मी तेवढा समर्थ आहे का असं भाग्य मला मिळेल म्हणून, अशी इच्छा ते व्यक्त करतायत. आणि आणखी
ब्रह्मदेव काय म्हणतात, की भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी स्वतः सांगितलं आहे, की भगवंतांनी स्वतः आपल्याला या गोष्टीचा खुलासा केला होता, की सगळ्या वैदिक ज्ञानांच्या अध्ययनाअंती भगवंतांनाच आपण जाणून घेतो. का? तर या सगळ्या वेदांचा आणि उपनिषदांचे स्रोत भगवंत स्वतः आहेत. वेदांना जाणून भगवंतांपर्यंतच पोहोचतो आपण. आणि ब्रह्मसंहितेत सुद्धा म्हटलं आहे, की एखाद्या व्यक्तीने समजा वेदांचं अध्ययन केलं, वेदांना जाणलं, पण त्यांनी भगवंतांना जाणलं नाही, तर त्या अध्ययनाचा मात्र काहीच उपयोग नाही. जेव्हा आपण भगवंतांना जाणून वेदांचा अभ्यास करतो, तेव्हा आपण शेवटी भगवंतांनाच जाणतो. पण भगवंतांवरती विश्वास न ठेवता फक्त वेदांचा अभ्यास केल्याने त्या वेदांचा काहीच उपयोग नसतो. अशी म्हणजे विस्तारित माहिती आपण भगवद्गीतेमध्ये याचा अभ्यास केला होता. तर ब्रह्मदेव सुद्धा इथे तेच म्हणतायत, आधी तुमच्यावरती विश्वास हवा आणि आधी भगवंतांना, परमपुरुष सर्वोच्च भगवंतांना आपल्याला जाणायला हवं. त्याच्यानंतर जेव्हा आपण वेदांचा अभ्यास करतो, तेव्हा आपण या वेदांना जाणून पुन्हा एकदा परमपुरुष सर्वोच्च भगवंतांनाच जाणतो. तर आता ब्रह्मदेव अशी इच्छा व्यक्त करत होते, की मला सुद्धा वृंदावनात जन्म घेण्याचं माझं भाग्य आहे का? मला पुढच्या जन्मात तरी वृंदावनात माझा जन्म होईल का? असं विचारतायत ते. आता आपण पुढे पाहू तर ब्रह्मदेव काय म्हणतायत अजून. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्त आहेत, परंतु नियामक तत्वांच्या कक्षेतील ते एक सामान्य भक्त आहेत. ते श्रीकृष्णांची प्रार्थना करतात की त्यांना वृंदावनात जन्म घेण्याची संधी मिळावी, कारण त्या योगे ते स्वाभाविक प्रेमाच्या स्तरावर उन्नत होऊ शकतील. भगवान ब्रह्मदेव पुढे म्हणाले, प्रभो, कधी कधी मला भ्रांती पडते की तुम्ही वृंदावनवासी जनांच्या प्रेमाची कृतज्ञतेने कशी परतफेड करू शकाल. तुम्ही अखिल वरदानांचे आगार आहात याची मला जाणीव असली तरी या वृंदावनवासी जनांनी तुमच्यावर केलेल्या प्रेमाची परतफेड करण्यास तुम्ही कसे समर्थ व्हाल याचा विचार करून मी गोंधळून जातो. माझ्या मनात विचार येतो की तुम्ही किती दयाळू आणि उदार आहात, कारण एका अतिशय पुत्रवत्सल स्नेहमयी मातेचा अभिनय करीत पूतना खेचरी तुम्हाला फसवून ठार मारण्याकरिता आली होती, तरी तिला देखील तुम्ही मुक्त करून मातेचे स्थान दिले. तसेच अगासूर, बकासुरासारख्या त्याच वंशातील असुरांना देखील कृपा करून मुक्ती दिली आणि ते तुम्हाला प्राप्त झाले. येतेच मला कोडे पडते. या वृंदावनवासी जनांनी तुम्हाला सर्वस्व दिले आहे. त्यांनी आपली शरीरे, आपली मने, आपले प्रेम, आपली संपत्ती असे सर्व काही तुम्हाला दिले आहे. येथील सर्व काही तुमच्यासाठीच उपयोग आणले जात आहे. म्हणून तुमच्यावरील त्यांचे ऋण तुम्ही कसे फेडणार? तुम्ही तर अगोदरच स्वतःला पूतनेच्या हवाली केले आहे. माझा असा अंदाज आहे की वृंदावनवासी जनांचा प्रेममय सेवेचा ऋणातून उतरण न होता उरून ओके मध्ये उरून न होता आल्यामुळे तुम्ही त्यांच्या सदैव ऋणीच राहणार. प्रभू, वृंदावनवासी जनांनी तुमच्या प्रेममयी सेवेत आपल्या अखिल नैसर्गिक प्रवृत्ती स्वाभाविकपणेच नियुक्त केलेल्या आहेत आणि हेच त्यांच्या सेवेच्या अत्युत्कृष्टाचे त्याचे रहस्य आहे याची मला जाणीव आहे. असे म्हटले आहे की भौतिक वस्तू तसेच घरदार इत्यादी मधील आसक्ती मायेच्या प्रभावाने उत्पन्न होत असते. अशी आसक्ती जीवांना भौतिक जगात बद्ध करून ठेवते, परंतु कृष्ण भावनेत नसणाऱ्या जीवांच्या बाबतीत असे घडते. वृंदावनातील रहिवाशांच्या बाबतीत तर अशा घरदारांसंबंधीच्या आसक्तीचा प्रतिबंध अस्तित्वातच नसतो, कारण की त्यांची आसक्ती तुमच्याशी जोडली गेली आहे आणि त्यांची भवने तुमच्या तेथील अखंड उपस्थितीमुळे मंदिरात रूपांतरित झालेली आहेत. तुमच्या प्रेमामुळे त्यांना सगळ्याची विस्मृत झालेली आहे, म्हणून तेथे कोणताही प्रतिबंध नाही. एका कृष्ण भावना भवित व्यक्तीच्या पहा, तर ब्रह्मदेव काय म्हणतायत,
ते उरुणी म्हणजे त्या ऋणातून उरुणी होतील. ऋणी न होता आपल्यामुळे त्यांचे सदैव ऋणीच राहणार. म्हणजे त्या ऋणाचं परतफेड नाही करू शकणार आणि उत्कृष्टतेचे म्हणजे अतिउत्कृष्टतेचे रहस्य आहे. ते वृंदावनवासी जी सेवा करतायत ना भगवंतांना, तशी सेवा करण्यासाठी प्रत्येकाला नशीब मिळायला हवं आणि त्यांनी काहीतरी पुण्यकर्म केलं असेल म्हणून त्यांना भगवंतांसोबत जन्म घेण्याचा तो योग मिळाला आहे आणि ती जी सेवा करतायत त्यापेक्षा मोठी सेवा दुसऱ्या कोणाला कर कर के मिळाली नाही करायला. भगवंतांना जितक्या जवळून त्यांनी पाहिलं, जितक्या जवळून गोपिकांनी किंवा यशोदा मातेनी भगवंतांना पाहिलं आणि त्यांची सेवा केली, ते भाग्य मात्र कोणालाच मिळू शकलं नाही. त्यांची जागा ती त्यांचीच होती. आणि मग त्यांना दुसऱ्या कोणत्या गोष्टीची आसक्ती नव्हती. का? तर त्यांची सगळी आसक्ती जी होती ती भगवंतांसोबतच जोडली होती. त्यांचा दिवस भगवंतांपासून सुरू व्हायचा आणि दिवस भगवंतांसोबतच संपायचा. त्यांचं हास्य, त्यांच्या दिनक्रिया प्रत्येक गोष्टी भगवंतांपासून जोडलेल्या होत्या आणि या प्रेमामध्ये, या भगवंतांच्या भक्तीमध्ये, भगवंतांसोबत घालवणाऱ्या त्या वेळेमध्ये ते इतके रममाण झाले होते, की त्यांना बाकी कोणत्याच गोष्टीचा ध्यास सुद्धा नव्हता. तर आता पाहू एका कृष्ण भावना भवित व्यक्तीच्या बाबतीत आता त्याच भगवत प्रेमात घरादाराच्या आसक्तीसारखे अडसर नाहीत आणि मायाही असत नाही. जो भगवंतांच्या प्रेमात असतो ना, त्याला कोणत्याच गोष्टीचं भान नसतं. कारण त्याला माहिती आहे, कारण तो एक भक्त आहे आणि भक्ताला माहिती आहे, की प्रत्येक गोष्ट भगवंतांच्या इच्छेनुसार होत असते. त्यांनी स्वतःला आत्मसमर्पित केलंय भगवंतांच्या चरणकमळांवरती आणि जे काही घडलंय ते त्यांच्या इच्छेनुसारच घडेल आणि ते भगवंत आपल्या भक्तासाठी कधीच वाईट गोष्ट विचार करत नाहीत. प्रत्येक गोष्ट ते विचारपूर्वकच देतात आणि म्हणून आपण भगवद्गीतेच्या अध्ययनाच्या वेळी ही गोष्ट पाहिली होती, की आपण तो एक फोटो पाहिला होता, की जेव्हा एखादा भूकंप येऊन घर पडतो, जो अभक्त असतो त्याचा विचार काय असतो, की हे माझं घर आहे, मी बांधलं होतं आणि माझं घर पडलंय, याच्या दुःखाने तो आक्रोश करत असतो. परंतु एका भक्ताच्या विचारात आणि अभक्ताच्या विचारात कोणते फरक असतात, तर भक्त काय विचार करतो, की ही बहुतेक भगवंतांचीच माया आहे. नक्कीच त्यांचा माझ्यासाठी काहीतरी अ, त्यांनी माझ्यासाठी काहीतरी विचार करून ठेवला असेल आणि म्हणूनच हे असंच घडलं आणि जे घडलंय, जे घडतंय आणि जे घडणार आहे, ह्या सगळ्या भगवंतांच्या हातातल्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी भगवंतांच्या हातात आहेत आणि त्यांच्या इच्छेनुसारच घडत असतात आणि त्याच्यामुळे भक्ता जो भक्त असतो, त्याला कोणत्याच गोष्टीची आसक्ती नसते किंवा मायासुद्धा त्याला कंट्रोल करत नाही. का? तर त्यांनी मायेला सरून शुद्ध सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या तिन्ही गुणांना सरून शुद्ध सत्वगुणात प्रवेश केलेला असतो आणि तो फक्त आणि फक्त भगवंतांच्या प्रेममय भक्तीमध्ये बुडलेला असतो. तर आता इथे पाहू आपण पुढचं. माताजी वाचणार तुम्ही की आणखी कोणाला वाचायचंय का? बघा माताजी कोण वाचते का आणखी, नाहीतर वाचते मी. हो, हो, चालेल. अ, ठीक आहे. कोणी हँड रेज नाही केलंय. तुम्ही वाचू शकता माताजी मग. ओके माताजी. त्याप्रमाणेच लहान गोपबालक एक लहानसे गवळ्याचे मूल म्हणून तुमचे अवतरण हे मुळीच भौतिक कार्य नाही हे मी जाणतो. तुम्ही ब्रजवासी जणांच्या स्नेहाने अतिशय कृतज्ञ झाला आहात आणि आपल्या दिव्य उपस्थितीने येथे त्यांच्या प्रेममयी सेवेतील त्यांचा उत्साह अधिकाधिक वृद्धिंगत वृद्धिंगत. करीत आहात वृद्धिंगत करत आहात. वृंदावनात भौतिक आणि आध्यात्मिक असा भेदच अस्तित्वात नाही. कारण प्रत्येक गोष्ट तुमच्या प्रेमसेवेत समर्पित आहे. प्रिय प्रभो, वृंदावनातील तुमचे लीला चरित्र केवळ तुमच्या भक्तांना स्फुरित देण्याकरिताच आहे. जो कोणी तुमच्या वृंदावन लीलांना लौकिक समजतो त्याची निश्चितच दिशाभूल होते. प्रभो, आपले शरीर सामान्य मानवासारखेच प्राकृतिक आहे असा दावा करून जे तुमचा अहेर
करतात अशा जे वर्णन भगवद्गीतेत असुर आणि मूढ असे करण्यात आले आहे. प्रभो, तुम्ही सदैव दिव्यच आहात असे अभक्त फसविले जातात, कारण ते तुम्हाला एक लौकिक प्रकृतीचे सृष्टी समजतात. वस्तुतः तुमचे वस्तुतः तुमचे हे सामान्य गोपबालकांसारखे रूप केवळ तुमच्या भक्ताची भक्ती आणि त्यांचा दिव्य आनंद वृद्धिंगत करण्यासाठीच आहे. प्रिय भगवान, जे लोक स्वतःबद्दल आपल्याला परमेश्वराचा साक्षात्कार झाला आहे किंवा आपण स्वानुभूतीने परब्रह्म झालो आहोत अशी जाहिराबाजी करतात, त्यांच्याविषयी मला काही म्हणण्याचे नाही. परंतु माझ्या बाबतीत सांगायचे तर मला काया वाचा मनाने तुमची अनुभूती करता येणे शक्य नाही हे मी मान्य करतो. मी तुमच्याविषयी काय सांगू शकतो किंवा मी माझ्या इंद्रियांनी तुम्हाला कसे जाणू शकतो? अहो, सर्व इंद्रियांचे प्रमुख अशा मनाने देखील मी तुमचे पूर्णपणे चिंतन करण्यास असमर्थ आहे. प्रभो, तुमचे गुण, तुमचे कर्तृत्व, तुमचे शरीर या गोष्टी या भौतिक जगातील कोणत्याही व्यक्तीसाठी अचिंत्य आहेत. केवळ तुमच्या कृपेनेच तुम्ही कोण आणि कसे आहात याची काही मर्यादेपर्यंत ज्ञान होऊ शकते. प्रभू, मला कधी कधी असे वाटते की मीच या विश्वसृष्टीचा स्वामी आहे, तथापि तो माझा गैरसमज आहे. वस्तुतः तुम्हीच अखिल विश्वसृष्टीचे परम स्वामी आहात. मी कदाचित या ब्रह्मांडाच्या स्वामी असूनही परंतु अशी असंख्य ब्रह्मांडे आहेत आणि त्यांची देखरेख करणारे असंख्य ब्रह्मदेव आहेत. तथापि वस्तुतः तुम्हीच या सर्वाचे स्वामी. स्वामी. तर आता इथे ब्रह्मदेव स्वतः म्हणतायत पहा, की आपण काल पाहिलं होतं एका छोट्याशा कवडसामधून जसा प्रकाश येतो, तसा भगवंताच्या शरीरामधून येणाऱ्या त्या छोट्याशा प्रकाशामधून हजारो ब्रह्मांडे निर्माण झालेली आहेत. आणि या हजारो ब्रह्मांडामध्ये असंख्य ब्रह्मदेव आहेत तिथे. या ब्रह्मांडाचे विधाता ब्रह्मदेव असू शकतात. पण अशा असंख्य ब्रह्मदेवांचे स्वामी भगवंत स्वतः आहेत. आणि आपण भगवद्गीतेमध्ये ही गोष्ट सुद्धा पाहिली होती. इथे जिथे आपण याचा उल्लेख आला होता. एक मिनिट कुठे होता? हा, भगवंतांचं. आणि जे मूर्ख आणि अज्ञानी लोक असतात, असुर लोक, त्यांना असुर आणि मूढ असा उल्लेख त्यांचा केला होता भगवद्गीतेमध्ये, की जे भगवंतांनी मनुष्य रूपात जन्म घेतला आहे, म्हणजे ते सामान्य मनुष्यच आहेत. भगवंतांचं शरीर सामान्य मनुष्यासारखंच पंचमहाभूतांनी बनलं आहे, असा त्यांचा विचार असतो. जे लोक असा विचार करतात ते असुर आणि मूढ असतात. कारण त्यांना ही गोष्ट माहीतच नाही, की भगवंत आणि मनुष्य या दोघांच्या शरीरामध्ये खूप फरक आहे. भगवंतांचा आत्मा आणि शरीर यात काहीच फरक नाही. पण मनुष्याचा आत्मा आणि शरीर या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि मनुष्याचं शरीर हे आप, अग्नी, तेज, वायू, पृथ्वी, आकाश अशा पंचमहाभूतांनी बनलं आहे. परंतु भगवंतांचं शरीर हे परम पवित्र आध्यात्मिक आहे. मनुष्याचं शरीर हे भौतिक पंचतत्वांनी बनलेलं आहे. आणि भगवंतांचं शरीर हे आध्यात्मिक आहे. या गोष्टी फक्त जो भगवंतांना जाणतो, जो भक्त आहे, फक्त आणि फक्त तोच या गोष्टी जाणू शकतो. आणि बाकीचे जे लोक या गोष्टी जाणू शकत नाहीत, त्यांचा उल्लेख भगवद्गीतेमध्ये असुर किंवा मूढ असा केला आहे. तर ब्रह्मदेव इथे सांगतायत, की अशा असंख्य ब्रह्मांडांचे जे ब्रह्मदेव आहेत, त्यांचे सुद्धा स्वामी तुम्हीच आहात. वाचायचं? ओके माताजी, हा वाच. सर्वात यार माताजी बोला, ते काय सर्वात यार परमात्मा, सर्वात म्हणजे यार मी सर्व आत्म्यांना जाणणारा सर्वात यार मी सर्वात परमात्मा यार म्हणून. हम्म. परमात्मा म्हणून तुम्ही सर्वज्ञ आहात. कृपया मला तुमचा शरणागत सेवक म्हणून स्वीकार करा. मी तुमच्या गोवत्सासोबतच आणि सवंगड्यासोबतच्या
क्रीडेत व्यत्यय आणून तुमचा अपराध केला आहे, तरी त्याबद्दल तुम्ही मला क्षमा कराल अशी आशा आहे. आता कृपया तुम्ही अनुमती द्याल तर मी तत्काळ येथून जातो, म्हणजे तुम्ही माझ्या अनुपस्थितीत तुमच्या बरोबर आणि सावंगड्याबरोबर आनंदोपभोग करू शकाल. प्रिय भगवान श्रीकृष्ण, तुमचे नावच तुम्ही सर्वाकर्षक असल्याचे दर्शविते. सूर्य आणि चंद्राचे जे आकर्षण आहे त्याला तुम्हीच कारण आहात. ज्याप्रमाणे सूर्याच्या आकर्षणाने कमळ उमलून येते, त्याप्रमाणेच यदुवंशात उदित होऊन तुम्ही यदुवंशाचे अस्तित्व फुलविले आहे. चंद्राच्या आकर्षणाने सागराला भरती यावी, त्याचप्रमाणे तुमच्या सान्निध्याच्या आकर्षणाने धरती, देवी देवता, गो ब्राह्मण याच्या शक्ती अतिशय वृद्धिंगत झाल्या आहेत. तुमच्या परम प्रभावाने कंसादी असुर नष्ट झाले आहेत. म्हणून सखोल विचारांती मी असा निर्णय करतो की या अखिल सृजनात एकमेव तुम्हीच उपास्य विग्रह आहात. कृपया सूर्याच्या अस्तित्वापर्यंत, अकल्पापर्यंत माझा नम्र प्रणाम स्वीकार करा. अशा रीतीने या विश्वाचे स्वामी ब्रह्मदेवांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना सादर नम्र प्रणाम केला आणि त्यांना 3 प्रदक्षिणा घालून ते स्वधामाला ब्रह्मलोकाला गमन करण्यास सिद्ध झाले. ब्रह्मदेवांचा भाव जाणून भगवान श्रीकृष्णांनी त्यांना जाण्याची अनुमती दिली. ब्रह्मदेव स्वस्थानी निघून गेल्यानंतर भगवान श्रीकृष्ण यमुनाकाठी आले. तेथे ते आपल्या बालसवंगड्यात आणि वासरात पुन्हा सहभागी झाले. ते गोपबालक त्यांचे पूर्वी अपहरण झाले होते त्या वेळेप्रमाणेच तेथे भोजन करीत होते आणि वासरे जवळच कुरणात चरत होते. पूर्वी तेथे यमुनाकाठी भोजन करीत असताना श्रीकृष्ण वासरांच्या शोधात त्यांनी सोडून गेले होते. आता 1 वर्षानंतर ते परतले होते आणि तेव्हा गोपबालकांना वाटते की ते आपल्या अल्पकालातच परत आले आहेत. श्रीकृष्णांच्या वेगवेगळ्या शक्तीची हीच कार्यप्रणाली आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे की श्रीकृष्ण स्वतः प्रत्येकाच्या हृदयात वास करीत आहेत आणि त्यांच्यापासूनच स्मृती आणि विस्मृती होत असतात. अखिल जीवमात्रे भगवंताच्या परमशक्तीने नियंत्रित असतात. कधी कधी ते आपली स्वाभाविक स्थिती विसरतात, तर कधी त्यांना तिचे स्मरण होते. ते श्रीकृष्णांचे. तर या गोष्टी आपण 4थ्या अध्यायात पाहिल्या होत्या की स्मृती आणि विस्मृती या भगवंतांच्या हातात असतात. कारण आपण अनेक जन्म घेतलेले असतो, पण मागच्या जन्मातल्या सगळ्याच गोष्टी लक्षात नसतात आणि पुनर्जन्म हे सायन्सने सुद्धा सिद्ध केलं आहे. पण खूप कमी वेळा ते सगळ्यात त्यांना लक्षात असतं. आणि मग भगवंतांनी सांगितलं होतं अर्जुनाला की तुझे आणि माझे यापूर्वी अनेक जन्म झाले आहेत. माझ्या लक्षात सर्व काही आहे, परंतु तुझ्या लक्षात काहीही नाही. तुझ्या ठायी कोणतीच गोष्ट नाही. का तर स्मृती आणि विस्मृती या भगवंतांच्या लीलेचाच भाग आहेत. त्यांच्या हातात असतात त्या गोष्टी आणि प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा वास करत असतो. प्रत्येकाच्या हृदयात भगवंत परमात्माच्या म्हणजे 4 भुजांच्या विष्णूच्या रूपात, 4 भुजांच्या परमात्माच्या रूपात ते प्रत्येकाच्या हृदयात स्थित असतात. मग या गोष्टी आपण भगवद्गीतेमध्ये पाहिल्या होत्या. आता पुढे वाचन करूया. सवंगडी सवंगडी अशा शक्तीने प्रभावित असल्याने आपण 1 वर्षापासून यमुना तीरावर उपस्थित नव्हतो आणि ब्रह्मदेवानी स्वामी स्वमायेने स्वमायेने आपल्याला दडवून ठेवले होते हे त्यांना समजू शकले नाही. श्रीकृष्ण त्यांच्याकडे आले तेव्हा त्यांना असे वाटत होते की आपला मित्र श्यामसुंदर अतिशय लगबगीने परत आला आहे. त्याला भोजनाचे वेळी आपल्याला सोडून जाण्याची मुळी इच्छाच होत नाही असे समजून ते हसू लागले. त्यांनी अतिशय आनंदाने त्यांना बोलविले. श्यामसुंदर, तू फारच लवकर परत आलास. छान. आम्ही अजून भोजनाला
सुरुवातही केलेली नाही, एक घासही खाल्ला नाही. आता चल लवकर, आपण सगळे बरोबरच भोजन करू. श्रीकृष्णांनी अतिशय गोड हसून त्यांचे निमंत्रण स्वीकारले आणि ते जेवताना त्यांच्या बालमित्रांच्या संगतीत आनंद घेऊ लागले. भोजन करीत असताना श्रीकृष्ण विचार करीत होते, मी एका क्षणात परत आलो आहे असे माझ्या मित्रांना वाटत आहे. परंतु गेल्या 1 वर्षापासून मला ब्रह्मदेवाने रचलेल्या मायेला तोंड द्यावे लागले आहे, हे त्यांना माहीत नाही. सर्व गोप बालकांनी आपले भोजन उरकले आणि वासरे गोळा करून ते आपल्या घरी वृंदावनाकडे निघाले. रस्त्याने जाताना त्यांना अघासुराचे अजगर रूपातील प्रचंड मृत शरीर पाहून मोठी मौज वाटली. वृंदावनात आल्यावर सर्व वृंदावनवासी जनांनी श्रीकृष्णांना डोळे भरून पाहिले. त्यांच्या मस्तकावर वनफुलांनी सजविलेले सुंदर मुकुट होता. मुकुटावर मयूरपंख शोभत होते. त्यांच्या गळ्यात सुंदर वनफुलांच्या माळा शोभून दिसत होत्या. त्यांच्या श्री अंगावर गोवर्धन पर्वताच्या गुहेमधून गोळा केलेल्या वेगवेगळ्या रंगाच्या खनिजांनी चित्रे काढलेली होती. गोवर्धन पर्वत निराळ्या रंगाची खनिजे देण्यासाठी प्रसिद्ध आहे. जेव्हा कृष्ण आणि त्यांच्या सवंगडी वनात जात तेव्हा अशा खजिनांनी आपली अंगे सुंदर रीतीने रंगवत असत. त्यांच्यापैकी प्रत्येकाजवळ महिष शृंगारपासून बनविलेले शिंग, वेत आणि बासरी असे. ते आपापली वासरे त्यांच्या वेगवेगळ्या विशिष्ट नावांनी बोलवून घेत. त्या गोपबालकांना श्रीकृष्णांच्या अद्भुत कर्तृत्वाचा इतका अभिमान वाटे की वृंदावनात परत जाताना ते त्यांचे यशगान करीतच जात. वृंदावनातील गोपिका घरी येत असणाऱ्या रसराज श्रीकृष्णांचे सौंदर्य मोठ्या प्रेमाने निरखू पाहता मुलांनी आपली अघासुराच्या मुखातून कशी सुटका झाली आणि तो महासर्प कसा नष्ट झाला याचे वर्णन करणारी सुंदर गीते रचली होती. काही जण तर अशा प्रकारे अजून त्यांना काय वाटते, जेव्हा अघासुराचा अंत झाला मागच्या अध्यायामध्ये, त्या लोकांना तेच आठवतं आणि कृष्ण भगवान आपला सवंगडी जो श्यामसुंदर आहे, तो फक्त आपल्याला वासरांना पाहण्यासाठी गेला आणि तो काही क्षणातच परत आला आणि त्याच्याकडून थांबणं सुद्धा होत नाहीये. कारण आपण जेवताना तो आपल्याला सोडून जाऊ शकत नाही अशी त्यांची इच्छा आहे. आणि मग ते त्याला म्हणतात, की "ये, आम्ही अजून जेवण सुरू सुद्धा नाही केलं, आपण सोबत जेवण करूया." आणि इकडे मात्र ब्रह्मदेवांसोबत चर्चा झाल्यानंतर ब्रह्मदेवांनी माफी मागून परत जाण्याची परवानगी घेतली आणि ते परत निघाले. फक्त या सगळ्या कृष्णाच्या लीला 1 वर्षापासून ते या गाई-वासरांचं आणि या बालकांचं, या त्यांच्या सवंगड्यांचा सोंग घेऊन राहत होते. पण त्यांना मात्र फक्त काही क्षणाचाच अवधी आहे असं वाटत होतं. फक्त ते परमात्म्याला, या परमपुरुष सर्वोच्च भगवान श्रीकृष्ण यांनाच माहीत, की हा 1 वर्ष त्यांनी या गाई-वासरांचं आणि यांच्या सवंगड्यांचा सोंग घेऊन कसा काढला ते. आणि ब्रह्मदेवांना सुद्धा आपली चूक कळाली आणि ते आपल्या लोकी परत निघाले. आणि मग त्याच्यानंतर जेवण उरकून आपलं काम आणि ते वृंदावनाकडे निघाले. जाताना त्यांनी तिथे त्या सर्पाचं मृतदेह पाहिला आणि अघासुराचा. आणि मग तिकडे गेल्यावर त्याविषयी लीला आणि त्या जो कसा अघासुराचा अंत झाला त्याच्या कथा आणि गायन करून बालकांनी सगळ्या वृंदावनवासियांना ऐकवलं. आता पुढे वाचूया आपण. श्रीकृष्णांचे यशोदानंदन म्हणून वर्णन करीत होते, तर काही नंदनंदन म्हणून वर्णन करीत होते. वृंदावनात आल्यावर सर्व गोप बालक वृंदावनवासी जणांना श्रीकृष्णांच्या अद्भुत नृत्याविषयी सांगू लागले. श्रीकृष्णांनी आपल्याला एका प्रचंड सर्पाच्या मुखातून वाचवून त्याला कसे ठार मारले या घटनेचे त्यांनी वृंदावनवासी जणांना वर्णन करून सांगितले. परंतु या घटनेला 1 वर्ष होऊन गेल्याचे त्यांना ज्ञान नव्हते. 1 वर्षभर भगवान श्रीकृष्ण गोपबालकांच्या आणि गोवत्सांच्या रूपाने वृंदावनातील गोपिकांना आणि गायींना अपत्य प्रेम प्रदान करीत होते. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या
परिवारातील सदस्य नसताना देखील त्यांच्या हृदयात या गोपबालकांबाबत अतिशय प्रेम भरून आले होते आणि याचे रहस्य जाणून घेण्याची परीक्षित महाराजांना इच्छा होती. त्यांनी शुकदेव गोस्वामीकडे पृच्छा केली. गोवत्से आणि गोपबालकांच्या उपस्थितीत श्रीकृष्णाने स्वतःचाच या गोपबालकांच्या आणि गोवत्सांच्या रूपाने विस्तार केला, तेव्हा त्या गोपबालकांच्या आई वडिलांच्या हृदयात स्वतःच्या मुलांवरील प्रेमापेक्षाही अधिक वात्सल्य कसे निर्माण झाले आणि गायींना देखील या वासरांबाबत आपल्या वासरांपेक्षा अधिक स्नेह का निर्माण झाला. शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना सांगू लागले की प्रत्येक जीवाला स्वतःबद्दल अतिशय आसक्ती असते. घर, परिवार, मित्र, देश, समाज, संपत्ती, कीर्ती या बाह्य वस्तूंचे त्यांच्या प्रसन्नतेचे दुय्यम स्थान असते. या गोष्टी यामुळेच प्रिय वाटतात की त्या स्वतःच्या हृदयाला प्रसन्नता आणतात. याच कारणामुळे प्रत्येक जण स्वकेंद्रित असून तो पत्नी, मुले आणि मित्र अशा नात्यांपेक्षा स्वतःच्या शरीरावर आणि जीवावरच अधिक आसक्त असतो. जर अचानक काही संकट कोसळले तर तो प्रथमतः इतरांपेक्षा स्वतःचीच काळजी घेतो. हे स्वाभाविकच आहे. याचा अर्थ असा की मनुष्य इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा स्वतःवरच अधिक प्रेम करीत असतो. स्वतःच्या नंतरच स्नेहाचा विषय म्हणजे त्याचे भौतिक शरीर असते. ज्या मनुष्याला आत्म्याचे अज्ञान असते तो स्वतःच्या भौतिक शरीरावर अतिशय आसक्त असतो. त्याला या देहाचे इतके आकर्षण असते की वृद्धापकाळात वृद्धापकाळात देखील तो अनेक कृत्रिम उपाय करून या जराग्रस्त शरीराला जपून ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्याला वाटते की हे वृद्ध आणि मोडके शरीरात देखील आपल्याला जपून ठेवता येईल. प्रत्येक जण वृद्धापकाळात या शरीराला जपण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे काय, आता आपण त्याचं उदाहरण जास्त चांगल्या रीतीने पाहतो की कोणाला आपली केस रंगवायची असतात, कोणाला आणखी काहीतरी करायचं असतं किंवा वृद्धापकाळात त्या गोष्टी आपण वृद्ध दिसू नये यासाठी सुद्धा ते काळजी घेतात. कारण त्यांना स्वतःबद्दल आणि स्वतःच्या देहाबद्दल, या भौतिक शरीराबद्दल भरपूर आसक्ती असते. कोणाला ज्यांना आत्म्याचं ज्ञान झालेलं नसतं किंवा ज्यांना भगवंतांविषयी ज्ञान नसतं, ज्यांनी भगवंतांचं अस्तित्व जाणलं नसतं, त्यांना या भौतिक जगामध्ये आणि स्वतःच्या भौतिक शरीरावर, स्वतःवरती प्रेम जास्त असतं. तर प्रत्येकजण स्वतःला सुखी करण्याकरिता अहोरात्र कबाड कष्ट करीत असतो. मग ते जीवनाच्या लौकिक धारणेतून असोत की आध्यात्मिक. आम्ही भौतिक संपत्तीत आसक्त असतो कारण अशी संपत्ती इंद्रियांना वा पर्यायाने शरीराला संतुष्ट करीत असते. शरीराची आसक्ती केवळ शरीरातील आत्म्यामुळेच असते. म्हणून जो कोणी ज्ञानात अधिक उन्नत असेल तो हे जाणतो की आत्म भगवान श्रीकृष्णांचा अंश असल्याने स्वभावतः आनंदपूर्ण आहे, अंततः आनंदमय आणि सर्वाकर्षक श्रीकृष्णच आहेत. ते प्रत्येक वस्तूचे परमात्मा आहेत आणि याचीच सूचना देण्याकरिता श्रीकृष्ण अवतरित होऊन आपण सर्वाकर्षणाचे केंद्र असल्याचे दाखवून देतात. श्रीकृष्णांची विभूती असल्याविना काहीही आकर्षक होऊ शकत नाही. या सृष्टीत जे काही आकर्षक असेल त्याला कारण श्रीकृष्ण आहेत. म्हणूनच श्रीकृष्ण सर्व आनंदाचे अगर आहेत. प्रत्येक गोष्टीतील प्रत्येक तत्व श्रीकृष्णच आहेत आणि सर्वश्रेष्ठ असे उन्नत अध्यात्मवादी प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णांच्या संबंधात पाहतात. चैतन्य चरितामृतात प्रतिपादन करण्यात आले आहे की उन्नत भक्त श्रीकृष्णांना अखिल चराचर गोष्टींचे प्रेरक तत्व समजतात. म्हणून ते या विश्वसृजनातील प्रत्येक गोष्ट संबंधच पाहतात. श्रीकृष्णांच्या सर्वस्व म्हणून आश्रय घेतल्याचे सौभाग्य प्राप्त केलेल्या मनुष्याची मुक्ती अगोदरच झालेली असते. इतः पर तो भौतिक जगातील
नाही. भगवद्गीतेत प्रतिपादन करण्यात आले आहे की श्रीकृष्ण सेवेत संलग्न असलेल्या मनुष्य अगोदर ब्रह्मभूत स्तरावर असतो. श्रीकृष्ण हे नावच पवित्रता आणि मुक्ती याचे बोधक आहे. त्यांच्या चरणकमळांचा आश्रय घेणाऱ्या ज्ञानमय सागराला पार करण्याचा नौकेत प्रवेश केलेले असतो. अशा मनुष्याकरिता या भौतिक सृजनाचा विस्तार पार करण्यासाठी गोकुळातील पाण्याप्रमाणे नग्न आहे. श्रीकृष्ण नगण्य आहे. नगण्य आहे. नगण्य आहे. श्रीकृष्ण सात्वतांचे आश्रय आहेत. त्याचप्रमाणे ते भौतिक जगाचे देखील आश्रय आहेत. कृष्ण भावनेच्या स्तरावरील व्यक्तीकरिता वैकुंठ किंवा दिव्य जगत अप्राप्य नाही. असा मनुष्य पदोपदी विपदा असणाऱ्या या जगाचा मुळी निवासी नसतोच. तर जो भगवंतांसोबत संलग्न झालेला असतो, तर तो अगोदरच ब्रह्मभूत स्तरावर असतो. आता म्हणजे काय, आपण या गोष्टी पाहिल्या होत्या आपल्या भगवद्गीतेच्या अध्ययनामध्ये, की भगवत प्राप्तीचे 3 टप्पे आहेत. जो भगवंतांना जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, तो 3 टप्प्यांनी भगवंतांपर्यंत पोहोचतो. जेव्हा तो आधी ब्रह्मणावर म्हणजे प्रकाशावर आपलं लक्ष केंद्रित करतो आणि भगवंतांचं नामस्मरण करतो, तेव्हा तो ब्रह्मभूत स्तरावर पोहोचतो. सगळ्यात पहिली पायरी. आणि मग अशा प्रकारे तो ब्रह्मणाला म्हणजे प्रकाशाला जाणून घेतो. आणि मग या प्रकाशाला आणखी जास्त जेव्हा ती व्यक्ती जाणून घेण्याचा प्रयत्न करते, ती पोहोचते दुसऱ्या स्तरावर म्हणजे 4 भुजांच्या परमात्म्याच्या स्तरावरती. मग तेव्हा ती व्यक्ती 4 भुजांच्या परमात्म्याला जाणून घेते. आणि जेव्हा आणखी जास्त भगवंतांच्या जवळ जायचा प्रयत्न करते, आणखी जास्त भक्ती करते, भगवंतांच्या चरणकमळांचा आश्रय घेते, तेव्हा शेवटी शेवटच्या म्हणजे तिसऱ्या टप्प्यावर ती व्यक्ती पोहोचते, जिथे ती खुद्द परमपुरुषोत्तम भगवंतांना जाणून घेते. भगवान म्हणजे हे श्रीकृष्णाचं रूप. श्रीकृष्ण ज्यांचं श्यामसुंदर मनमोहक असं श्यामसुंदर रूप आहे, ज्यांच्या डोक्यात मोरपंख, हातात बासरी आणि ज्यांनी पितांबरी धारण केलं आहे, अशा भगवंतांना तिसऱ्या टप्प्यामध्ये जाणून घेते. मग जे भगवंतांना जाणून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये असतात, ते सगळ्यात अगोदर असा मनुष्य ब्रह्मभूत स्तरावर म्हणजे ब्रह्मण या स्तरावर असतो. तर या गोष्टी आपण पाहिल्या होत्या. एक मिनिट. हां. ओके. त्यांचे यमुना काठावरील त्यांच्या सोबतचे भोजन आणि ब्रह्मदेवानी केलेले त्यांचे स्तवन या सर्व दिव्य विषय वस्तू आहेत. जो या लीलांचे श्रवण गायन करतो त्यांच्या सर्व दिव्य आकांक्षा पूर्ण होतात. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील ब्रह्मस्तुती नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. ठीक आहे. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे सगळ्यांना त्यांच्या सवंगड्यांना वाटलं होतं, की फक्त ते एकाच वर्षाचा थोड्या एका सेकंदासाठी, थोड्या वेळासाठी जाऊनच भगवंत परत आले आहेत आणि का तर त्यांना आपण जेवण करतोय तेव्हा सोडून जाण्याची इच्छा नाहीये म्हणून. पण आपण मागच्या अध्यायामध्ये अघासुराचा जेव्हा अंत झाला, तेव्हा पाहिलं होतं, की अघासुराचा अंत कसा झाला, अघासुराला मुक्ती कशी प्राप्त झाली, याच्या कथा स भगवंताच्या सवंगड्यांनी, गोपिकांनी एका वर्षानंतर सांगितल्या. 1 वर्ष का घेतला त्यांनी? का तर त्याची कथा ही अशी होती, कारण त्यांना ब्रह्मदेवांनी त्यांचं अपहरण केलं होतं गाई-वासरांचं आणि भगवंतांच्या सवंगड्यांचं. ते एका सेकंदासाठी गेले होते, पण पृथ्वीवर मात्र वर्ष लोटून गेला होता आणि या वर्षभरात भगवंतांनी त्यांचं रूप घेऊन सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा पूर्ण केल्या होत्या. परंतु जेव्हा ते परत आले, ब्रह्मदेवांना आपली चूक समजली आणि मग ब्रह्मदेवांनी भगवंतांची स्तुती गायली, माफी मागितली आणि पुन्हा ते आपल्या लोकात परत गेले. पण गोप-गोपिका आता भगवंताच्या सवंगड्यांना त्यांना काय वाटलं, थोडाच क्षण झालाय. पुन्हा जेव्हा त्यांनी अघासुराचा मोठा सर्पाचा देह पाहिला, तेव्हा त्यांना वाटलं, की आत्ताचीच गोष्ट आहे ही आणि जेव्हा ते वृंदावनात परत गेले, तेव्हा ते अघासुराचा अंत भगवंतांनी कसा केला, श्री
कृष्णाने अंत कसा केला, या गोष्टी तेव्हा ते सांगू लागले आणि हेच ते कारण होतं, अघासुराच्या अंताच्या कथा सवंगड्यांनी एका वर्षानंतर का सांगितलं गोकुळामध्ये, वृंदावनामध्ये. तर अशा प्रकारे आज आपण आपला अध्याय संपवला. ब्रह्मस्तुती हा आपला अध्याय संपवला. तर मी प्रार्थना म्हणून रेकॉर्डिंग थांबवते आणि मग तुम्ही काही प्रश्न असल्यास विचारू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.